सुप्रभात. दैनिक सकाळच्या सुपर फॅमिली प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये आजचं कूपन क्रमांक 39. कूपन क्रमांक 39चं उत्तर आपण अभ्यासणार आहोत. दैनिक सकाळच्या सुपर फॅमिली सदराअंतर्गत वाचकांना त्यांच्या कुटुंबासोबत असलेला फोटो किंवा सेल्फी या सदरामधून प्रकाशित करण्याची संधी आहे. सदरामध्ये दिलेल्या फोन नंबरवर किंवा ईमेल ID वर आपण आपला फोटो पाठवावा. दैनिक सकाळच्या सुपर फॅमिली प्रश्नमंजुषा स्पर्धेच्या प्रत्येक दिवसाच्या उत्तरासाठी वाचकांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कूपन क्रमांक 39. अभिनेता कृष्णा अभिषेकचं मूळ नाव काय? प्रश्न पुन्हा ऐका. प्रश्न क्रमांक 39. अभिनेता कृष्णा अभिषेकचं पूर्ण नाव काय? आणि याचं उत्तर आहे अभिषेक शर्मा. कृष्णा अभिषेकचं पूर्ण नाव अभिषेक शर्मा. अभिषेक शर्मा हे उत्तर 2 शब्दांनी तसेच अधिक अक्षरांनी बनलेलं असल्यामुळे वाचकांनी लहान अक्षरामध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्या कूपनमध्ये लिहा. कापलेलं कूपन सुरक्षितरित्या सांभाळून ठेवा. स्पर्धेच्या शेवटी आपल्याकडे असलेल्या प्रवेशिकेमध्ये ही कूपन्स चिकटवून 100 पैकी 90 कूपन चिकटवून प्रवेशिका जवळच्या सकाळच्या कार्यालयात किंवा तुमच्या शाळेमध्ये असलेल्या बॉक्समध्ये किंवा सकाळच्या बातमीदाराकडे जमा करायची आहे. चला स्पर्धेत सहभागी होऊया. पुन्हा एकदा ज्यांनी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.